नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सिंधुदुर्गात आलेत आणि त्यांनी सिंधुदुर्गचं राजकीय वातावरण चांगलंच तापवलंय। महायुतीच्या सगळ्याच नेत्यांना त्यांनी एकाच वेळी टार्गेट केलं। पंतप्रधान मोदींपासून सुरुवात करत त्यांनी खासदार नारायण राणे, सावंतवाडी मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर, कुडाळ मालवणचे उमेदवार निलेश राणे, कणकवलीचे उमेदवार नितेश राणे यांच्यावर तोफ डागले। घराणेशाही, गद्दार, आडवा करू आणि घरी बसवा असे त्यांच्या टीकेचे बाण होते। मात्र आज महायुतीचे सारेच नेते सिंधुदुर्गात येत आहेत। यात खासदार नारायण राणे, उदय सामंत केसरकरांच्या प्रचारासाठी सिंधुदुर्गात आहेत, तर दुसरीकडे गोवा सीएम डॉक्टर प्रमोद सावंत देखील उद्या दोडामार्गात येत आहेत। त्यामुळे वातावरण आणखीन तापणार आहे आणि याचबद्दल चर्चेतील मुद्दे या भागात खास संवाद साधणार आहोत। आपल्या सोबत आहेत दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई सर। आता आपण बघितलं, काल उद्धव ठाकरेंची सिंधुदुर्गात सभा झाली, म्हणजे सावंतवाडी पासून सुरुवात करत त्यांनी मालवणमध्ये ही सभा संपवली। अगदी टीकेचे जोरदार बाण त्यांनी महायुतीच्या सगळ्याच उमेदवारांवर तर सोडलेच आणि त्याचबरोबर त्यांनी खासदार नारायण राणे यांना विशेष टार्गेट केलं। त्यात पंतप्रधान मोदींचाही समावेश होता। अमित शहांना सुद्धा ते विसरले नाहीत। सगळ्यांवर त्यांनी तोफ डागली आणि अर्थात राजकीय वातावरण चांगलंच तापवलेलं आहे। त्यामुळे आता वातावरण टाईट सुद्धा झालेलं आहे आणि आता तर आपण पाहतोय महायुतीचे सगळे बडे नेते सुद्धा सिंधुदुर्गात येत आहेत। आपण सुरुवातीला सावंतवाडी मतदारसंघामध्ये येऊया। काल उद्धव ठाकरे यांचं जोरदार भाषण झालं आणि केसरकरांना त्यांनी विशेष टार्गेट केलं। मालवण येथील शिवरायांचा जो पुतळा कोसळला होता त्यावरून सुद्धा त्यांनी टार्गेट केलं आणि त्यांचं एक मोठं विधान होतं, ते म्हणजे जर केसरकर असं म्हणतायत चांगल्यातून वाईट घडतंय, तर आता जर केसरकर पडले तरच सिंधुदुर्गचं चांगलं होणार आहे, अशा पद्धतीचं त्यांचं हे विधान होतं। आणि केवळ उद्धव ठाकरेच नाही तर त्यांचे जे शिलेदार होते त्यांनी सुद्धा केसरकर यांना टार्गेट केलं होतं। त्यामध्ये सगळ्याच नेत्यांचा आपल्याला समावेश करायला हवा। एकंदरीत कालच्या सावंतवाडीचं उद्धव ठाकरेंचं जर भाषण बघितलं तर काय वाटतं? अगदी जुईली, जसं तू संपूर्ण कशी त्यांची सुरुवात होती या भाषणाची ते सांगितलंस, पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी काल दीपक केसरकर यांच्यामध्ये सावंतवाडीत येऊन त्यांच्या होम पिचवर त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, तर तो अतिशय इथल्या मतदारांना एक मोठा संदेश देणारा अशा प्रकारचं त्यांचं संपूर्ण ते भाषण होतं, वक्तव्य होतं। आणि राजन तेलींची एंट्री या सगळ्या गोष्टींना त्यांनी पकडून घेतलं। अगदी दीपक केसरकर यांच्यावर तोप डागण्यापूर्वी ज्यावेळी त्यांनी सुरुवात केली तर मालवणच्या पुतळ्याच्या बाबतीत थेट मोदींवर सुद्धा मोठं वक्तव्य त्या ठिकाणी केलं होतं। भोळा कोकणी माणूस आहे तो मोदींच्या संपूर्ण शिवभक्तीला भुलला, अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य होतं। मात्र मोदी जरी त्यांना शिवभक्त वाटत असले तरी मोदी खरे डाकू दरोडेखोर, एवढं गंभीर विधान या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी या सभेमध्ये केलं। आणि तीच पार्श्वभूमी पकडत जसं तू सांगितलंस की दीपक केसरकर यांनी जे विधान केलं होतं त्यावेळी की वाईटातून काहीतरी चांगलं घडेल, त्या ठिकाणी शिवशाही उभी राहील, पण अगदी यांचं मेंदू कुठे होता हा प्रश्न उपस्थित करत खाली मुंडी पाताळ धुंडी असणाऱ्या दीपक केसरकर यांना तुम्ही जेव्हा पाडाल ते पडतील त्यावेळी सिंधुदुर्गचं चांगलं होतील, अशा प्रकारचा जो एक माहोल आणि एक चैतन्य शिवसैनिकात उभं करण्याचं काम होतं ते त्या निमित्ताने केलं गेलं। मात्र फार मोठं त्यांचं हे विधान होतं आणि आता आज ज्या सभा होत आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने केसरकर त्यांना उत्तर देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। पण एवढ्यावरच थांबले नाहीत उद्धव ठाकरेंनी त्याच्यामध्ये तिथूनच सुरुवात करत गुंडापुंडांच्या, अगदी कोकण गुंडांच्या हाती देऊ नका अशा प्रकारचं विधान होतं। आणि एकूणच दीपक केसरकर यांची जी संपूर्ण एक प्रचार करण्याची यंत्रणा आहे किंवा श्रद्धा सबुरी हा सगळा विषय घेऊन जे चाललेत त्याच्यावर सुद्धा एक मोठं उद्धवजींचं विधान होतं की जरी ह्या सगळ्या गोष्टी दिसत असल्या, ज्यांना आपण मोठं केलं त्यांच्या खरं हृदयामध्ये श्रद्धा सबुरी नाही, अशा प्रकारचं विधान जे आहे किंवा आरोप जो आहे तो ठाकरेंनी केसरकरांवर केला होता। कारण केसरकरांनी ज्या पद्धतीने बंड छेडून शिवसेनेमध्ये दाखल झाले आणि शिवसेनेत दाखल होऊन ठाकरे सरकारच्या कारकिर्दीमध्ये मंत्रिपद उपभोगलेलं होतं, मग हा सगळ्याचा परामर्श पकडून त्यांनी ते विधान केलं की श्रद्धा सबुरी या गोष्टी केसरकरांकडे नाही आहेत। आणि केसरकर आज विरोधी संपूर्ण पक्षामध्ये आहेत, ज्यांनी शिवसेना सोडली आणि एकनाथ शिंदेबरोबर एक प्रमुख त्या ठिकाणी शिलेदार म्हणून गेले आणि त्यांच्या मतदारसंघात कुठेतरी केसरकरांचा पराभव करणं हे ठाकरेंसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे। जितकं राजन तेली हे विधानसभेचे
आमदार म्हणून निवडून येणं हे जे ठाकरेंसाठी जितकं चॅलेंजिंग आहे त्याही पेक्षा की संपूर्ण शिवसेना हिसकावून घेण्यामध्ये एकनाथ शिंदेंनी हिसकावून घेण्यापेक्षा जी शिवसेना आहे ती आपली आहे अशा प्रकारचं सगळं सिद्ध करून उद्धव ठाकरेंना डिवसलेलं होतं आणि त्यांना मोठी साथ केसरकरांनी दिली. त्यामुळे केसरकरांचा पराभव हे त्यांचं मेन टास्क होतं आणि त्याच दृष्टीने जुईली ह्या सगळ्या सभेमध्ये आपल्याला काल त्यांच्यावर जोरदार ठाकरेंनी केसरकरांना टार्गेट बनवल्याचं पाहायला मिळालं. आणखीन एक महत्त्वाची बाब दिसून आली ती म्हणजे राजन तेलींचं विधान. त्यांनी असं थेटपणे मांडलं की आपल्या जीवाला धोका आहे, तुम्ही माझ्या मागे उभं राहा, बाकीचं काय आहे ते मी सांभाळून घेतो. माझ्या मुलाला 2 वेळा मारण्याचा प्रयत्न केला गेला हे सुद्धा त्यांनी विधान केलं होतं आणि या विधानानंतर त्याच्या अनेक चर्चा सुद्धा आज आपल्याला रंगताना दिसतात. पण हे विधान आता सावंतवाडी मतदारसंघात किती महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि त्यामुळे केसरकरांना याचा किती फटका बसू शकतो? जरी बघितलं आपण तर खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये आपण त्या मतदारसंघासाठी तिथल्या जनतेसाठी काय करणार हे सगळं सांगितलं पाहिजे. पण शिवसेनेचा जर इतिहास संपूर्ण बघितला तर शिवसेनेने जास्तीत जास्त भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आणि हे सुद्धा जे पुढचं कालचं स्टेटमेंट होतं आणि स्वतः राजन तेलींनी पण जे सांगितलं त्याला इतिहास आहे, त्याला पार्श्वभूमी आहे आणि तोच धागा पकडून त्यांनी त्या ठिकाणी मोठं विधान केलेलं होतं. खरं म्हणजे ह्याचा परिणाम लोकांची जी एक कारण राणेंवर जे आरोप करणं म्हणजे राणेंना टार्गेट करणं, राणेंना जे राणेंचं रिॲक्शन जर आलं पाहिजे तर राणेंवर टीकाच केली पाहिजे. म्हणजे आत्तापर्यंतच्या गेल्या 4-5 आपण जर निवडणुका बघितल्या, गेल्या 3 निवडणुकांचा संपूर्ण विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, या सगळ्या गोष्टींवर राणेंना कोंडीत पकडलं, राणेंवर टीका केली, केसरकरांवर टीका केली की ही लोक बोलणार आणि त्या पद्धतीने इथलं जे वातावरण आहे म्हणजे आत्तापर्यंत कोकणच्या निवडणुका जर म्हटल्या तर रक्तरंजित निवडणुका, त्यानंतर उपद्रवी निवडणुका, त्या राडा निवडणुका हे सगळं चित्र होतं. पण लोकसभेची आपण जर निवडणूक बघितली कोकणची तर पहिल्यांदा ही निवडणूक इतक्या शांततेत पार पडली, कुठच्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. आत्ताची निवडणूक सुद्धा अतिशय शांततेत पार पडली. पण हे सगळ्या गोष्टी आपण नेमकं कशा अर्थाने घेणार हे मतदारांनी ठरवायचं आहे, इथल्या नेत्यांनी ठरवायचं आहे. मात्र ठाकरेंचे ज्यावेळी कोकणात ठाकरे आले त्यावेळी त्यांनी अशा प्रकारची आक्रमक विधानं केलेली आहेत की ह्या लोकांवर आपण जोरात टीका जर केली आणि अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी काढल्यात तर त्याचा निश्चितच फायदा की शिवसैनिक पेटून उठतो, त्याचं मतपरिवर्तन होतं आणि बाकीच्या लोकांची सुद्धा आपण मतं या भावनिक मुद्द्यांच्या आधारावर मिळवू शकतो का ही एक स्ट्रॅटेजी असू शकते. आणि राजन तेली तर सुरुवातीपासून सांगतात की आपल्या कुटुंबाला धोका आहे आणि काल त्यांनी उघड जाहीर व्यासपीठावर सांगितलं की माझे फक्त तुम्ही कुटुंबाला सांभाळा, बाकी इथे ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा इथे जे शिवसेनेच्या विरोधात आहेत त्यांना आपण पुरून उरतो, अशा प्रकारचं ते विधान होतं. पण आणखीन सुद्धा अनेक महत्त्वाच्या घटना घडल्यात, त्या सुद्धा अशा होत्या की ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी आता उघडपणे ठाकरे गटात प्रवेश केलाय, उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि हा प्रवेश पहिल्या सभेत म्हणजे सावंतवाडीच्या सभेत घडला. आणि खरं तर ब्रिगेडियर सुधीर सावंत हे शिवसेनेमध्ये गेले होते, म्हणजे शिंदेंना त्यांनी साथ दिली होती, शिंदेंच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश झाला होता. पण हा पक्षप्रवेश ठाकरेंना किती फायदेशीर ठरू शकतो? पक्षप्रवेश निश्चित जुईली फायदेशीर ठरू शकतो. पण ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेबांची जी पकड होती कोकणातील किंवा इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर माजी खासदार म्हणून ते राहिलेले आणि त्यांची जी विचारधारा आहे ती सुरुवातीपासून काँग्रेसची होती. पण राणेंचं आणि त्यांचं कधीच पटलं नाही. आतापर्यंत जर आपण राजकारण बघितलं तर राणेंसोबत सुधीर सावंत यांनी कधी जुळवून घेतलं नाही आणि कालच्या सभेमध्ये ते पण ते उघड बोलत होते, जिथे राणे असतील तिथे आपण नसणार. आणि ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर आज ब्रिगेडियर सुधीर सावंत काँग्रेस सोडून सुद्धा ज्यावेळी शिवसेनेचे 2 या ठिकाणी भाग झालेत आणि एकनाथ शिंदे यांची स्वतंत्र शिवसेना झाली आणि ठाकरेंची स्वतंत्र शिवसेना आली उभाटा, आणि अशा वेळी एकनाथ शिंदेंसोबत ते होते. कारण त्याच्यापूर्वी संपूर्ण जर हे एकंदरीत चित्र बघितलं तर महाविकास आघाडीचं पहिलं सरकार होतं. मग शिवसेनेने ज्यावेळी संपूर्ण चित्र बदललं, भाजपने वेगळं एकनाथ शिंदेंच्या गटाला पकडून या ठिकाणी सत्ता स्थापन केली, त्यावेळी मूळ शिवसेना सोडून ब्रिगेडियर सुधीर सावंत हे एकनाथ शिंदेंकडे गेलेले. आता पुन्हा त्यांनी राणे आणि एकनाथजी एकत्र आल्यामुळे, कारण कुडाळ विधानसभेमध्ये निलेश राणे यांना धनुष्यबाणावर निवडणूक लढवण्याचं या ठिकाणी एकनाथ शिंदेने निर्णय घेतला आणि तेव्हापासून आपण बघितलं तर ब्रिगेडियर सुधीर सावंतांची कुठेतरी फारकत झाली आणि राणेंबरोबर आपल्याला राहायचं नाही. एकंदरीत त्यांच्या भाषणातूनही काल ते जाणवत होतं आणि सगळ्या गोष्टी. पण राणेंवर टीका करून किंवा राणेंची साथ सोडून किंवा शिंदेंसोबतची साथ सोडून, शिवसेनेची साथ सोडून
फार मोठा परिणाम या मतावर होईल असं वाटत नाही. मात्र ब्रिगेडियर सुधीर सावंतना सुद्धा मानणारा एक वर्ग आहे, त्यामुळे काही प्रमाणात त्याचा परिणाम होऊ शकतो या सगळ्या निवडणुकीवर. जसं ठाकरेंनी टार्गेट केलं तसंच ठाकरेंच्या शिलेदारांनी सुद्धा केसरकरांना टार्गेट केलं. बरोबर, अगदी. मग त्यामध्ये अगदी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर असतील, जान्हवी सावंत असतील. जान्हवी सावंतनी तर उघडपणे म्हटलं की तुमची श्रद्धा आणि सबुरी ही आता संपलेली आहे का, असा थेट सवाल त्यांनी केला. त्यानंतर प्रवीण भोसले, जे नेहमीच आता आपल्याला आक्रमक पाहायला मिळतात, कधी काळचे एकत्र एक सहकारी म्हणून ते काम करत होते, आज वेगवेगळ्या ठिकाणी राहून विरोधात काम करतात. आणि असे बरेच जण. त्यात एक विशेष गौप्यस्फोट ज्यांनी केला तो म्हणजे पराग गावकर, आडाई MIDC वरून. आणि त्यानंतर काहीच वातावरण तंग झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. शिवाय स्टार प्रचारक शरद कोळी सुद्धा आलेले होते. त्यांनी सुद्धा म्हटलंय की शालेय शिक्षण मंत्री असताना केसरकरांनी शाळांचं वाटोळं करून टाकलेलं आहे. तर एकंदरीत ज्या पद्धतीनं केसरकरांना टार्गेट केलं गेलं किंवा कोंडीत पकडलं गेलं त्यांच्या शिलेदारांकडून, तर ते सगळे आरोप, वक्तव्य फार महत्त्वाची ठरतात. निश्चित जुईली, आत्ताचं जे संपूर्ण राजकारण आहे जर आपण बघितलं तर या ठिकाणचे विद्यमान आमदार जे आहेत दीपक केसरकर, गेली 3 टर्म त्यांनी या ठिकाणी या विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे. एक वजनदार नेते आहेत आज महाराष्ट्रातले, कारण कॅबिनेट मंत्री आहेत आणि अगदी एकनाथ शिंदेंचे उजवे हात म्हणायला हरकत नाही, जे प्रवक्तपद त्यांनी हे केलं. आणि गेल्या या संपूर्ण सत्तेमध्ये किंवा सरकारमध्ये त्यांनी जी आत्ताची भूमिका निभावली, तर त्यांनी विकासाची जी एक लाट आहे ती या निश्चित मतदारसंघात आणलेली आहे. आणि जर त्यांना टार्गेट करायचं असेल आणि त्यांचं जर हे सगळं केलेलं काम असेल किंवा अपुऱ्या राहिलेल्या गोष्टी असतील किंवा या विधानसभेत महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, रोजगाराचा प्रश्न तर वर्षानुवर्षे तसाच आहे आणि तो आज या संपूर्ण बघितलं तर विधानसभेतील प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनला आहे. आणि नेमकं पराग गावकर हे आजपर्यंत कुठच्याही राजकीय आपल्याला प्लॅटफॉर्मवर दिसत नव्हते, मात्र त्यांनी काल आडाळीचे सरपंच जे पराग गावकर आहेत आणि आडाळी MIDC कृती संघर्ष समिती मधून लढत होते, उघड काल त्यांनी शिवसेनेच्या या जाहीर सभेतून, प्रचार सभेतून केसरकरांवर एक कुठेतरी तोफ डागलेली आहे. केसरकरांचे टार्गेट यापूर्वीही करत होते, म्हणजे सुरुवातीपासून केसरकरांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही हे त्यांचं म्हणणं होतंच. पण एका राजकीय व्यासपीठावरून जेव्हा सरपंच बोलतात तर त्यांना सुद्धा आता ते राजकीय वलय कुठेतरी निर्माण झालेलं आहे. आणि अशा प्रकारचं ज्यावेळी विधान तिथल्या गावचा सरपंच करतो त्यावेळी कुठेतरी त्याच्यामध्ये काहीतरी आहे, अशा प्रकारचा एक मेसेज जो आहे तो जनमानसात जाऊ शकतो. आणि तीच खेळी शिवसेनेची, आपल्या उभाटा शिवसेनेची होती आणि तोच प्रयत्न मला वाटतं तिथनं केला गेला. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जान्हवी सावंत यांच्यापासून ते प्रवीण भोसले आणि शरद कोळी जे स्टार प्रचारक आहेत हे सगळी मंडळी आलीत, पण शरद कोळींना सुद्धा या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न झाला. त्यांना सभेला सिंधुदुर्गात आल्यानंतर पोलिसांनी मध्यरात्री 12 वाजता नोटीस बजावली होती की तुम्ही कुठचंही प्रक्षोभक राजकीय विधान करायचं नाहीये. तर त्यामुळे त्यांची जी एक बोलण्याची स्टाईल होती, वाटत होतं की मोठ्या या ठिकाणी कुठचे तरी आरोप प्रत्यारोप होतील, राणेंना टार्गेट केलं जाईल, पण त्यांचं संपूर्ण तिन्ही सभातलं भाषण जर बघितलं तर फार प्रभावी तसं भाषण नव्हतं. पण त्यांनी आपल्या शिक्षण मंत्र्यांच्या संपूर्ण जबाबदारीवर एक टीकास्त्र सोडण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत जुईली बघितलं तर आपण दीपक केसरकरांना टार्गेट करायचं, आरोप करायचे, त्यांच्या ज्या पडत्या बाजू आहेत त्या जनतेसमोर आणायच्या. कारण ज्या पद्धतीने दीपक केसरकर आज त्यांच्या कुठच्याही बघितलं आपण तर दीपक केसरकर यांची एक स्ट्रॅटेजी आहे, विरोधकांवर जाहीररित्या टीकास्त्र न करता अतिशय संयमी, शांत आणि संयमी राहून या ठिकाणी निवडणुका जिंकणं. आणि ती स्ट्रॅटेजी आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीतही पाहायला मिळाली. राणेसाहेब आता त्यांच्या सोबत आहेत, राणेसाहेबांची जी टीकास्त्राची धार होती ती सुद्धा कमी गेली. तर ते सुद्धा एक बोललं जातं की राणेंचा जो आक्रमकपणा होता तो कसा काय कमी होतो, त्यामागे दीपक केसरकर आहेत का, असा सुद्धा एक कुठेतरी भाव या संपूर्ण सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये ऐकायला मिळतो. आणि हेच सगळं विरोधकांना उघड करायचं होतं की आपण दीपक केसरकरांवर अशा पद्धतीने जर टीका केली तर दीपक केसरकर बोलतील. आज दीपक केसरकरांच्या प्रचारासाठी या सावंतवाडी विधानसभामध्ये 2 ठिकाणी सभा होत आहेत. वेंगुर्ल्यामध्ये स्वतः उदय सामंत आहेत, नारायण राणे आहेत, त्याच्यानंतर दोडामार्गमध्ये नारायण राणे आहेत. आज खरं तर दोडामार्गमध्ये त्यांच्यासोबत आपले गोव्याचे CM डॉक्टर प्रमोद सावंत येणार होते, कारण
दोडामार्ग असू दे, वेंगुर्ला असू दे, सावंतवाडी असू दे, इथला मोठा जो वर्ग आहे तो गोव्यामध्ये नोकरी धंद्याला आहे. तर त्याचा एक प्रभाव आणि एक संस्कृती इथली आहे या आपल्या संपूर्ण या गोवा आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील, तो एक प्रभाव निश्चित टाकतो. तर तो एक प्रयत्न त्यांचा होता. पण मला जी आत्ता माहिती मिळते तर दोडामार्गमधली ही सभा बांद्यामध्ये डायव्हर्ट करण्यात आलेली आणि आज गोव्याचे सीएम प्रचार सभेमध्ये दाखल होत नाहीत, तर उद्याच्या सभेमध्ये दाखल होतात. मात्र ते उतरणार आहेत. ह्यांची संपूर्ण महायुतीची खिंड लढवण्यासाठी या ठिकाणी प्रचारात उतरणार. त्यामुळे उद्या सुद्धा ते या टीकेला उत्तर देतीलच. एकूणच ज्या पद्धतीने मोदींवर टीकास्त्र ठाकरेंनी डागलेलं आहे, या राणेंवर टीकास्त्र डागलेलं आहे आणि विकासाच्या बाबतीत जर बोललेले आहेत, तर त्याला उत्तर हे प्रमोद सावंत निश्चित देणार. आपल्याला निश्चित या सभा सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार. पण सर, यावर आणखीन एक नमूद करू इच्छिते, म्हणजे 2019 निवडणूक यामध्ये आपण पाहिलं तर राजन तेली यांच्या प्रचारार्थ डॉक्टर प्रमोद सावंत आले होते आणि त्यांनी केसरकरांना घेरलं होतं. मात्र 2024च्या निवडणुकीत सगळी चित्र बदलली, तर राजकीय समीकरणं बदललीत आणि आपण पाहिलं आता डॉक्टर प्रमोद सावंत आता केसरकरांच्या प्रचारार्थ येणार आहेत. शिवाय जो तिलारीचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, तो सुद्धा अगदी केसरकरांनी पण सांगितलं होतं की आम्ही त्यांच्याशी बोलून, मुख्यमंत्र्यांशी बोलून हा सोडवण्याचा प्रयत्न करतोय, किंवा आपले जे रोजगाराचा जो प्रमुख मुद्दा आहे तो त्यांच्यासोबत बोलून सोडवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आताची निवडणूक आणि आताच्या प्रचार सभा ह्या विशेष ठरणार आहेत. काय वाटतं? अगदी जुईली, कारण गोव्याशी फक्त रोजगाराचा आणि नोकरी धंद्याचाच आपल्याला सिंधुदुर्गचा एक संपर्क किंवा संबंध आहे असं म्हणता येणार नाही. आरोग्य हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सिंधुदुर्गामध्ये जे आरोग्य यंत्रणा आहे किंवा आरोग्य संपूर्ण जी सुविधा आहे ती एक मर्यादित लिमिटेशन याच्यामध्ये आहेत. मात्र हा जो संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ आहे, तिन्ही तालुके आहेत, अगदी इथनं ओरोसपर्यंत आपल्या कुडाळपर्यंत, हे जे सगळे आपले रुग्ण जे आहेत ते गोव्यामध्ये जातात आणि एक मोठं आरोग्याच्या विरोधात जी चळवळ उभारलेली होती दोडामार्गमध्ये, आपलं 2 वर्षापूर्वी मोठं आंदोलन झालेलं आणि त्यानंतर या आंदोलनानंतर दोडामार्गचा जो किंवा सिंधुदुर्गचा आरोग्य प्रश्न तो पटलावर आलेला आणि अशा वेळी उपचार करताना सुद्धा पूर्णपणे गोवा राज्यामध्ये फीची आकारणी होत होती आणि त्यावेळी भाजप आणि महायुतीमध्ये राजन तेली होते. जसं तू म्हटलंस तर राजन तेलीच्या प्रचारांसाठी स्वतः डॉक्टर प्रमोद सावंत या ठिकाणी मैदानात होते आणि त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी होत असताना उद्धव ठाकरे अगदी विरोधात होते. ते दीपक केसरकर यांच्या संपूर्ण प्रचारामध्ये होते. मात्र आज प्रमोद सावंत जे राजन तेलींचा प्रचार करत होते, तर कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींना उत्तर देतात, नेमक्या इथल्या आज सिंधुदुर्गातल्या रुग्णांना गोव्यामध्ये गोवा बांबोळी त्याच्यानंतर आजिवले या सगळ्या ठिकाणी उपचार मिळतात. त्या ठिकाणी गोवा राज्य जे उपचार देत होते त्याच्यासाठी फी आकारत होते, त्याला कुठेतरी एक सवलत मिळाली. इथली महात्मा ज्योती फुले योजना आहे ती लागू झालेली आहे गोवा राज्यामध्ये. त्याच्यामुळे गोवा राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळी प्रमोद सावंत या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्गामध्ये या संपूर्ण प्रचाराला उतरतील, त्यावेळी त्यांची स्ट्रॅटेजी नेमकी काय असेल आणि ते कशा पद्धतीने या सगळ्यांना उत्तर देतात. आणि ज्या राजन तेलींचा प्रचार केला होता, तर आज त्यांच्या विरोधात प्रचार करायचा असेल तर तो त्यांच्यासाठी सुद्धा चॅलेंजिंग असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मतदारांना आणि या विधानसभेतील जे नागरिक आहेत त्यांना सुद्धा प्रमोद सावंत कशा पद्धतीने सगळी बाजू मांडतात, जे एक व्हिजन घेऊन गोवा राज्याचं चाललेले आहेत, गोवा राज्य आज पुढे जाते. त्या ठिकाणी आज संपूर्ण मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण सरकार आहे. त्यामुळे कशा पद्धतीने ह्या बाजू मांडतात हे पाहायला मिळणार आहे आपल्याला. बरोबर. आता आपण सावंतवाडी पाहिली, केसरकरांवर कशा पद्धतीने आरोप झाले ते आपण पाहिलं. पण आता महत्त्वाचा मतदारसंघ अर्थात तो कणकवली, जिथं प्रत्येक गोष्टीचे पडसाद राजकीय अगदी लगेचच उमटतात, काही सेकंदात उमटतात. आणि आता नारायण राणे हे स्वतः खासदार बनलेले आहेत. माजी खासदार विनायक राऊतांना त्यांनी पराभूत केलंय आणि ठाकरेंनी सुद्धा त्याच्यासाठी प्रचार सभा घेतल्या होत्या. जेव्हा ठाकरे सिंधुदुर्गात आलेत किंवा कणकवली मतदारसंघात आलेत, तेव्हा त्यांनी याचा विशेष उल्लेख केलाय की मला लोकसभेच्या निकालाबाबतची खंत वाटते. माझ्या मनात ती एक भावना आहे, सल आहे आणि मला असं वाटतं की कुठेतरी आपण मागे गेलो, आपल्याला विभागण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र आता लोकसभेची जी चूक आहे ती आपल्याला विधानसभेत सुधारायची आहे. त्यामुळे आता कशा पद्धतीनं ठाकरेंनी आपले आरोप प्रत्यारोप केले हे आपण पाहिलं. आणि इथं विशेष मुद्दा होता ठाकरेंच्या बोलण्यातला, तो अर्थात घराणेशाहींचा. आणि त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना इथं बोलवणार आहे प्रचारासाठी, तर तुम्ही म्हणाल असं का,
मी असं का बोलतोय, तर त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं, मी अशासाठी बोलतोय कारण तुम्ही आमच्यावर जर घराणेशाहीचा आरोप करताय तर मग नारायण राणे यांच्या तुम्ही घरात पहा, तिथं स्वतः नारायण राणे खासदार आहेत, त्यांच्या 2 मुलांना तुम्ही प्रत्येकी वेगवेगळ्या आयामध्ये तुम्ही उतरलेला आहे. शिवाय एक मुलगा जो आहे तो भाजपमध्ये आहे, दुसरा मुलगा आहे शिवसेनेत आहेत. अशा पद्धतीचं ते आरोप प्रत्यारोप होते. त्यामुळे हा मुद्दा फार महत्त्वाचा त्यांनी अधोरेखित केला होता. त्यामुळे हे सुद्धा आरोप प्रत्यारोप महत्त्वाचे ठरतात. जुईली, जसं मी सुरुवातीला म्हटलं की उद्धव ठाकरे यांचं एक किंवा ठाकरेंच्या भाषणाची एक शैली आहे किंवा एक भावनिक टच जो आहे, जसं त्यांनी सुरुवातीलाच म्हटलं की कोकणवासी आणि शिवसेना यांचं एक वेगळं नातं आहे. कारण कोकणात ज्या पद्धतीने बाकी ठिकाणी प्रचार केला जातो, विकासाच्या मुद्द्यांवर प्रचार केला जातो, भविष्यातल्या व्हिजनाच्या मुद्द्यांवर प्रचार केला जातो, मात्र कोकण जे आहे, कोकण हा खरा तर भावनिक आणि माणुसकी जपणार हे संपूर्ण कोकण आहे. त्याच्यामुळे कोकणची मानसिकता जवळपास उद्धवजींनी एक ओळखलेली आहे आणि गेल्या अनेक वर्षाच्या निवडणुका त्यांनी इथल्या पाहिल्या आहेत. कोकणात सातत्याने प्रचारासाठी असतात. त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला राणेंवर टीकास्त्र करणं, राणे यांनाच टार्गेट करणं, कारण राणेंची वोट बँक आहे. सिंधुदुर्ग म्हटल्यानंतर राणेंचा बालेकिल्ला ही आजही आहे आणि राणेंनी ज्या पद्धतीने कमबॅक केलं, फीडबॅक मोठा बसल्यानंतर अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा बँक निवडणुकीपासून ही सुरुवात झाली या ठिकाणी पुन्हा एकदा आपला गड सर करण्याची. आणि त्याच्यानंतर लोकसभेमध्ये जे अभूतपूर्व यश मिळवलं राणेंनी आणि पुन्हा आपलं प्रस्थापित केलं गड. त्यानंतर आता राणेंना कसं कोंडीत पकडायचं आणि नेमकं त्याच वेळेला नारायण राणे स्वतः खासदार झालेत आणि दोन्ही सुपुत्र आज 2 विधानसभेची या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. तर हाच मुद्दा पकडून त्या ठिकाणी घराणेशाहीवर टीका केली. कारण मोदींनी ज्या पद्धतीने त्यांनी मोदींवर हे संपूर्ण अस्त्र डागलेलं आहे, तर आपण पाहिलं जुईली तर खरं तर भाजपमधून 2 तिकीटं राणेंना मिळवता आली असती, पण भाजपने आपली स्ट्रॅटेजी सोडलेली नाही आहे. पूर्णपणे त्यांनी स्ट्रॅटेजी बदलली आणि शिवसेनेने धनुष्यबाणाचे जे संपूर्ण कुडाळ विधानसभेमध्ये एक वर्चस्व होतं ते अबाधित राखण्यासाठी या ठिकाणी उमेदवार जो आहे तो निलेश राणे निवडलेला आहे आणि याच्यावर बऱ्याच वेळा टीका झाली. तर त्यावेळी बाकीचे सुद्धा महायुतीचे जे घटक आहेत ते सरळ सांगतात की एकमेव असा महाराष्ट्रातला विधानसभा मतदारसंघ आहे की त्या ठिकाणी त्या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठच्याही प्रकारचं उमेदवारीवरून वादविवाद झालेला नाही. म्हणजे निलेश राणेंनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यापूर्वीपासूनचे ठराव जे आहेत तर त्यांचं नाव पहिल्यापासून जात होतं. त्याच्यामुळे आत्ता राणे ह्या आरोपावर बोलतीलच. ज्या पद्धतीने आज राणेंच्या 2 सभा होणार आहेत तर त्याला उत्तर देतीलच. पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला तर तो घराणेशाहीवर बोलण्याचा एक मुद्दा होताच. त्याला अनेक जण उत्तर देतात. स्वतः राणेंनी सुद्धा उत्तर दिलेत की तुम्ही घराणेशाहीवर आम्हाला टार्गेट करताय. मग शरद पवारांकडे बघा. शरद पवार तर उद्धव ठाकरेंच्या आज सोबत आहेत. मग शरद पवार यांच्या घरातील किती मंडळी आहेत राजकारणात, हे उत्तर राणेंचं होतं. गांधी घराण्यांकडे बोट दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे हे आरोप प्रत्यारोप हा राजकारणाचा भाग आहे आणि कोकणात आल्यानंतर राणेंवर जर बोललं नाही तर राजकारण टापणार नाही. आत्ता राणेंना टार्गेट केल्यामुळे निश्चित जुईली कोकणातील जे आत्तापर्यंत विधानसभेचं एकूणच वातावरण जर बघितलं, अजून 4 दिवस शिल्लक राहिलेत, खऱ्या अर्थाने आत्ता वातावरण हे विधानसभेचं ताईट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण तुम्ही आता जसं म्हटलात की कोकणात आलेत आणि राणेंवर बोलले नाहीत किंवा टीका केली नाही तर होऊ शकत नाही. अगदी नारायण राणे सुद्धा हे मुद्दे मांडतात. पण ज्या पद्धतीनं ठाकरेंनी सांगितलं की आमच्याकडून तुम्ही दुसरीकडे गेलात आणि त्यानंतर आता आमच्यावरच तुम्ही हे करताय, आमचं तुम्ही धनुष्यबाण चोरलात, हे फार महत्त्वाचे मुद्दे त्यांनी सांगितलेत आणि ती खदखद सुद्धा व्यक्त केलेली आहे. तर जेव्हा ही सगळी मंडळी पडतील तेव्हा खरं तर सिंधुदुर्गचं चांगलं होणार आहे, हे सुद्धा ते बोलायला विसरले नव्हते. नक्की जुईली, तो सुद्धा एक मुद्दा आहे. अगदी एवढ्यावरच थांबले नाही, त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी अगदी प्रखर टीका केलेली होती. म्हणजे राणे आणि त्यांचे पुत्र हे महाराष्ट्रद्रोही आहेत असं सुद्धा त्यांचं त्या सभेतील विधान आहे. कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रातले उद्योगधंदे आहेत ते गुजरातला नेले जात आहेत आणि ही मंडळी चुपी आहेत, हे त्यांचं मोठं विधान होतं. त्याच्यानंतर त्यांनी बारसूचा विषय घेतला, नाणारचा विषय घेतला. ह्यांना सुद्धा आपण कडाडून विरोध करतोय आणि सिंधुदुर्गातील बापलेग हे महाराष्ट्रद्रोही आहेत अशा प्रकारचं विधान करत असताना त्यांनी अगदी इथपर्यंतच नाही तर कणकवली विधानसभेतल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा जनतेचे प्रश्न आहेत त्याला सुद्धा कुठेतरी असा थोडक्यात हात घालण्याचा प्रयत्न केला. अगदी राष्ट्रीय महामार्ग अर्धवट असल्याचं त्यांनी विधान त्या ठिकाणी केलं, बावडाघाट बंद असल्याचं विधान केलं. त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री स्वतः राणेंनी उपभोगलेलं आहे, सूक्ष्म आणि लघु उद्योग केंद्रीय मंत्रीपद. मग हे सगळं मंत्रीपद उपभोगताना एकतरी उद्योग कोकणात आणला का, हा त्यांचा सुद्धा प्रश्न होता.
त्याच्यामुळे हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं राणे निश्चित देणार. मात्र हा जनतेला विचार करण्याला लावणारा अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते त्यांनी नुसती टीका नाही केली, तर काही प्रश्न असे लोकांच्या मनामध्ये ते उपस्थित करून गेलेले आहेत आणि एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी संदेश पारकर जे आहेत यांना विधानसभेत पाठवा आणि ज्या लोकांनी आत्तापर्यंत विधानसभेमध्ये पूर्ण या कोकणसाठी काही केलं नाही, तर संदेश पारकर यांनी आपल्याकडे 50,000 कोटींच्या पॅकेजची मागणी केलेली आहे आणि जर संदेश पारकर यांना विधानसभेत पाठवलात तर आपण निश्चित कोकणकडे अधिक जबाबदारीने बघणार, हे सुद्धा त्यांचं वक्तव्य होतं. त्यामुळे येणारा काळ जो आहे तो जुईली त्याच्यामध्ये अजून कशा पद्धतीने हे वातावरण तापतंय हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. सर, यालाच धरून मी तुम्हाला विचारते, आता जसं त्यांनी उमेदवारांना समोर आणलं होतं, म्हणजे जे इच्छुक उमेदवार होते त्यांना, आणि ते म्हणाले होते की सगळ्यात जास्त माझी कुठे परीक्षा झाली तर या मतदारसंघामध्ये झाली, कारण राणेंना पाडण्यासाठी माझे 4ही शिलेदार तयार होते. त्यात त्यांनी सुरुवातीला बोलवलं ते अर्थात अतुल रावराणे, कारण कणकवली मतदारसंघात आपण पाहतोय नाराजी नाट्य मोठ्या प्रमाणावर रंगलेलं होतं आणि अतुल रावराणे जसं संदेश पारकर यांची उमेदवारी जाहीर झाली ते गायबच झाले होते. शिवाय आपण सुद्धा म्हणजे कोकणसाद लाईव्हनं सुद्धा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. आपले वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे यांनी त्यांच्याशी जेव्हा 1 to 1 केले किंवा संवाद साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं की आता उद्धव ठाकरे येत आहेत, मी इथं असेन, मी त्यांच्याबरोबर काम करेन, मात्र माझी भूमिका आहे ती हळूहळू मी जाहीर करेन, स्पष्ट करेन. मात्र ती कुठेतरी नाराजी उद्धव ठाकरेंनी येऊन दूर केली असं आपल्याला म्हणायला हवं का? अर्थात म्हणायला हरकत नाही जुईली, कारण उद्धव ठाकरे येण्याच्या पूर्वसंध्येला जे विधान होतं अतुल रावराणेंचं ते फार मोठं विधान होतं. कोणीतरी एक मालक बनू पाहतोय शिवसेनेचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, हे विधान होतं त्यांचं. त्यांचा रोख कुणाकडे होता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. हे सगळं जरी असलं तरी ज्यावेळी उद्धव ठाकरे म्हणजे जसं तू बोललीस की अगदी सुरुवातीच्या काळापासून उमेदवारी देण्यापर्यंत कसोटीचा काळ होता उद्धव ठाकरेंसाठी आणि अगदी शेवटच्या यादीमध्ये त्या ठिकाणी संदेश पारकर यांची उमेदवारी जाहीर केली गेली आणि ज्यावेळी तेव्हा उमेदवारी जाहीर केल्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून ते काल उद्धव ठाकरे येईपर्यंत अतुल रावराणे हे अज्ञातवासात होते. मात्र ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे दाखल झाले सिंधुदुर्गात तर सर्वप्रथम त्यांचं स्वागत करण्यासाठी शैलेश परब यांच्या समवेत अतुल रावराणे आपल्याला पाहायला मिळाले आणि थेट सभेमध्ये ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी सर्वप्रथम अतुल रावराणे यांना बोलवलं तर तो एक कुठे नाराजी नाट्य होता, तो कमी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. आणि नुसतं अतुल रावराणे नाही तर सतीश सावंत असतील, त्याच्यानंतर सुशांत नाईक असतील आणि संदेश पारकर, ही एक अभेद्य जी एक त्यांची टीम आहे ती टीम लोकांसमोर प्रेझेंट करून हम सब एक आहे, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि आत्ता राणेंना पाडण्यासाठी सगळ्या शिवसैनिकांनी बाकी सगळ्यांनी एकत्र यावं हा एक संदेश देण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि तेच दाखवण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बरोबर. आता आपण कणकवलीबद्दल बोललो, आता थोडंसं मालवणबद्दल बोलूया जिथं त्यांची शेवटची सभा झाली. मात्र ते शेवटपर्यंत हे सांगत होते की तुळशी विवाह आहे तरी सुद्धा तुम्ही माझ्या प्रेमापोटी इथं आलात, उपस्थित राहिलात, असं कोणी धाडस करणार नाही, मात्र शिवसेनेनं ते केलं, आमच्या शिलेदारांनी ते केलं असं सांगून त्यांनी कुठेतरी लोकांना साथ घालण्याचा प्रयत्न केला. मात्र यानंतर ज्या पद्धतीनं त्यांनी वैभव नाईक यांचं भर व्यासपीठावरून कौतुक केलं की बघा वैभव, तुझा मला किती अभिमान आहे आणि तू कुठल्याही आमिषांना बळी पडला नाहीस, आमच्यासोबत तू कायम राहिला, अशा पद्धतीनं त्यांनी कौतुक करत दुसरीकडे निलेश राणे यांना सुद्धा त्यांनी टार्गेट केलं होतं. नक्कीच जुईली, त्या सभेमध्ये सुरुवात करतानाच माझा एकटा सिंह लढला, म्हणजे खऱ्या अर्थाने वैभव नाईक यांची या ठिकाणी ओळख करून देताना तो एकटा सगळ्या पुऱ्या विरोधकांना लढला अशा प्रकारचं त्यांचं विधान होतं आणि वैभव नाईक यांचं कौतुक करून मालवणची जी जनता आहे त्या जनतेला त्यांनी आव्हान करण्याचा प्रयत्न केला मालवण कुडामध्ये की काही झालं तरी शिवसेनेचं आणि त्या मतदारसंघाचं एक जे नातं आहे ते टिकलं पाहिजे, हेच त्यांना सांगण्याचा त्यामागचा महत्त्वाची भूमिका होती. मात्र ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये जो पराभव झाला तर त्या पराभवाची परतफेड करायची असेल तर या ठिकाणी राणेंना पाळलंच पाहिजे, वैभव नाईक यांनाच निवडून आणलं पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य आहे आणि ते या सभेमध्ये केलं. एवढ्यावरच उद्धव ठाकरे जुईली थांबले नाहीत तर अतिशय टोकाला जाऊन सुद्धा त्यांनी आव्हान केलं की लोक, जसं तू बोललीस की लोकसभेचा पराभव हा त्यांना एक सल आहे, त्यांनी उघड तिथेही सांगितलं की लोकसभेचा पराभव ही एक गडबड झालेली होती आणि ती एक आपली सल मनामध्ये आहे आणि ही जर सल सुधारायची असेल
तर निश्चितपणे तुम्ही वैभवजींच्या मागे राहा, वैभव नाईक यांच्या मागे राहा आणि जो आपला पराभव झाला त्या पराभवाचा जर वचपा काढायचा असेल, सूड उगवायचा असेल, असेही शब्द त्यांनी वापरले, तर यावेळी वैभव नाईक यांच्याच मागे राहा असं आवाहन त्या सभेमध्ये त्यांनी केलं. बरोबर. आणि शिवाय इथला महत्त्वाचा मुद्दा होता तो अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा कोसळला त्यावर सुद्धा ते बोलले, जर याचा बदला आपण घेतला नाही तर आपण कसले शिवप्रेमी आहोत, कसले शिवसैनिक आहोत. त्यामुळे कुठेतरी मतातून त्याला उत्तर द्यायचं आहे आपल्याला आणि या प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेचा ठाकरे गटाचा जो उमेदवार असेल त्याला निवडून द्यायचं आहे आणि याचा वचपा काढायचा आहे. असं जे विधान होतं ते कितपत लोकांना भावणारं ठरू शकतं? सुरुवातीपासून जर आपण बघितलं जुईली तर लोकसभेच्या संपूर्ण निवडणुकांनंतर मालवणवरील जो शिवपुतळा ढासळला, अतिशय दुर्दैवी ही घटना घडली. त्याच्यानंतर फक्त याचे पडसाद सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरते मर्यादित राहिल्यानंतर संपूर्ण राज्यात हा एक या संपूर्ण प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनला. म्हणजे शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही थारा देणार आहात का, अशा पद्धतीने प्रचाराची धुरा जी आहे ती संपूर्ण राज्यभर आज या ठिकाणी महायुती राबवते. आणि हे तर होमपेज आहे, जी घटना घडली तो विधानसभेचा मतदारसंघ आहे. आणि ही घटना घडल्यानंतर वैभव नाईक ज्या पद्धतीने त्या ठिकाणी गेलेले होते, अवघ्या काही तासांमध्ये वैभव नाईक त्या ठिकाणी गेलेले होते. आणि ते नुसते गेले नाही तर त्याचे रिॲक्शन सुद्धा त्यांनी दिलं. सार्वजनिक बांधकाम खात्याचं कार्यालय त्यांनी फोडलेलं होतं. आणि तोच धागा पकडून उद्धवजींनी त्यांचं कौतुक करताना गुंडगिरी विरोधात माझा वैभव लढला हे मोठं विधान केलं. आणि ही एक भावनिक जी लाट आहे किंवा छत्रपतींच्या ज्या पद्धतीने आपण 2019ची जर जुईली निवडणूक बघितली तर संपूर्णपणे या लोकसभेचं जे ब्रँडिंग होतं किंवा कॅम्पेनिंग होतं ते भाजपने छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरच आधारित अशा प्रकारचं ब्रँडिंग केलेलं होतं. आणि आज तोच धागा पकडून कुठेतरी एक भावनिक गाभा पकडायचा आणि छत्रपतींचा जो अपमान झालेला आहे त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार केला हे वारंवार सांगत आहेत. म्हणजे तोही एक महत्त्वाचा मुद्दा आहे जुईली. जर बघितलं तर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये सातत्याने वैभव नाईक यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. हे भ्रष्टाचाराचे आरोप होत असताना ज्या एका ठिकाणी वैभव नाईक सांगतात की असा मला एक आरोप सिद्ध करून दाखवा, मी फासावर जाईन, मी विधानसभेची निवडणूकचे प्रचार थांबवीन, असे थेट आरोप होत असताना सुद्धा काल पुन्हा एकदा ठाकरेंनी शिवपुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करण्याचं धाडस किंवा एक यापेक्षा आरोप त्यांनी मोठा आरोप केलेला आहे की हे जे मोठा भ्रष्टाचार आहे ते या अशा सुद्धा लोकांच्या एक जिव्हाळ्याचा जो विषय आहे, स्वाभिमान जो आहे लोकांचा, छत्रपती महाराज हे प्रत्येक या भारतातील नागरिकाचा स्वाभिमान आहे, तिथे सुद्धा भ्रष्टाचार केला. आणि तेच त्यांना कुठेतरी दाखवायचं होतं आणि तो मुद्दा हायलाईट करायचा होता. तो मुद्दा हायलाईट करण्याचा प्रयत्न जो आहे किंवा महत्त्वाचा हा एक त्यांच्या पूर्ण सभेचा प्रचाराचा मुद्दा जो होता तो त्यांनी त्या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. आणि त्याचा प्रभाव होऊ शकतो निश्चितपणे. पण ज्या पद्धतीने हे लॉन्चिंग केलं गेलं, शिवपुतळ्यांचा जो अपमान आहे तो तिथेच थांबत नाही. हा मुद्दा शेवटपर्यंत जुईली विधानसभेचं प्रत्यक्ष मतदान होईपर्यंत या निवडणुकीत चर्चेत राहणारच आहे. बरोबर. हे सगळे आपण आरोप प्रत्यारोप पाहिले, पण आता महत्त्वाचं ठरतंय ते म्हणजे महायुतीचे सगळे जे नेते आहेत ते आज सिंधुदुर्गात आहेत. म्हणजे खासदार नारायण राणे असतील, जे उद्योग मंत्री होते आहेत उदय सामंत ते मतदारसंघात आहेत. आणि उद्या डॉक्टर CM म्हणजे गोव्याचे CM प्रमोद सावंत आता येत आहेत. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती आता आणखीन तापणार का, किंवा या सगळ्याचे ठाकरेंच्या आरोपांना हे नेते काय नेमकं उत्तर देणार आहेत याकडे लक्ष लागलंय. तर मग ही रणधुमाळी आता कुठे घेऊन जाणार आहे या निवडणुकीला? नक्कीच जुईली, वातावरण निश्चित ताईट झालेलं आहे आणि हे वातावरण अजून ताईट होऊ शकतं. कारण आज ज्या सभा होत आहेत तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये सभा होत आहेत महायुतीच्या. मालवणमध्ये आज सभा होते, नारायण राणे त्या सभेला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामुळे निश्चित कालच्या उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या आरोपांना रोखठोक राणे उत्तर देणार. कारण राणेंचं आत्तापर्यंत एकूणच संपूर्ण महाराष्ट्रातील राजकारण बघितलं तर फक्त महाराष्ट्रापुरते नाही तर नारायण राणे हे देशपातळीवरचे नेते आहेत, स्टार प्रचारक आहेत भाजपचे. त्याच्यामुळे आणि हा कुडाळ मालवण मतदारसंघ हे तर त्यांचं होमपिच आहे आणि त्या मतदारसंघात त्यांनी 25 वर्ष काम केलेलं आहे. आणि आज त्या ठिकाणी
खासदार म्हणून जात असताना सुद्धा त्यांचे पुत्र निलेश राणे या मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी राणेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, भाजपला महायुतीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, त्याला रोखठोक उत्तर आजचं असेल. हे उत्तर झाल्यानंतर जे वातावरण आहे आजच्या परिस्थितीत ठाकरेंनी केलेल्या आरोपामुळे जे वातावरण टाईट झालं ते अधिक टाईट होऊ शकतं वातावरण. आणि फक्त त्या मतदारसंघामध्येच महायुतीची सभा नाही, त्यानंतर लगेच संध्याकाळी वेंगुर्ला या ठिकाणी महायुतीची सभा होते, दोडामार्गमध्ये महायुतीची सभा होते आणि या तिन्ही सभांना राणे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे नारायण राणे उद्धव ठाकरेंच्या संपूर्ण या आरोपांना कशा पद्धतीने उत्तर देतात आणि हे जे वातावरण आता तापलंय ते अधिक किती ताईट होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नक्कीच या सगळ्याकडे आपलं असंच लक्ष राहणार आहे. सर धन्यवाद, तुम्ही फार महत्त्वाचे मुद्दे या निमित्तानं अधोरेखित केलेत. तर आपण पाहिलं की काल उद्धव ठाकरे यांची सभा सिंधुदुर्गात पार पडली आणि यावेळी त्यांनी तिन्ही महायुतीच्या उमेदवारांना टार्गेट केलेलं होतं. सुरुवातच ह्या सभेची झाली होती ती सावंतवाडीतून, अर्थात केसरकर यांच्या होम पेजवरून, आणि केसरकर जेव्हा पडतील तेव्हा सिंधुदुर्गचं चांगलं होईल असं विधान करत त्यानंतर त्यांनी राणेंच्या घराणेशाहीवर सुद्धा तोफ टाकलेली आहे. निलेश राणे यांचं दुसऱ्या पक्षात येणं म्हणजे शिवसेनेत येणं यावरून सुद्धा ते बोललेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या उमेदवारांचं कौतुक करत त्यांच्या पाठीशी राहा असं सुद्धा आवाहन काल मतदारांना केलंय. मात्र आज महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत त्या म्हणजे महायुतीचे सगळे नेते अर्थात खासदार नारायण राणे, उद्योगमंत्री उदय सामंत हे केसरकरांच्या प्रचारासाठी आज येत आहेत. त्याचबरोबर मालवणमध्ये सुद्धा सभा होते. त्यामुळे ठाकरेंच्या कालच्या आरोपांना हे नेते काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. त्यामुळे वातावरण जे तापलेलं आहे ते आणखीन किती तापतंय, ठाकरेंनी जे बाण सोडलेले आहेत आरोपांचे किंवा टीकेचे ते कशा पद्धतीनं ते पुन्हा परतवून लावतात हे नेते हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. हे सगळ्या घडामोडी प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण सात लाईव्हवर पाहता येतील. आता इथंच थांबतोय.